नवाब मलिक विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा वादाचा पुढचा अंक आता सुरू झालेला आहे. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिकांची कन्या निलोफर मलिक खान यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कायदेशीर नोटीस बजावली आहे. निलोफर यांचे पती आणि मलिकांचे जावई समीर खान यांच्या घरात ड्रग्स सापडल्याचा फडणवीसांचा आरोप चुकीचा आहे असा दावा निलोफर यांनी केलाय. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून अमृता फडणवीस यांनी नवाब मलिकांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. बदनामी करणारे ट्वीट 48 तासात काढून टाका नाहीतर कारवाई केली जाईल असा इशारा अमृता फडणवीस यांनी दिलेला आहे. तेव्हा निलोफर मलिक खान आणि अमृता फडणवीसांनी काय म्हटलंय ते आपण बघूयात. निलोफर असं म्हणतायत, खोटे आरोप आयुष्य बर्बाद करतात. एखादा आरोप करण्यापूर्वी काय बोलतोय याची माहिती असावी. देवेंद्र फडणवीसांनी कुटुंबाबद्दल चुकीचे दावे आणि वक्तव्य केली त्यासाठी ही अब्रू नुकसानीची नोटीस बजावत आहे असं निलोफर यांनी ट्विट करून सांगितलं. आम्ही शांत बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. पाठोपाठ लगेचच अमृता फडणवीस यांनी देखील ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये अमृता म्हणतायत, नवाब मलिकांनी बदनामीकारक प्रतिमा मलिन करणारे ट्विट केले, दिशाभूल करणारे काही फोटो देखील ट्विट केले, त्याबद्दल फौजदारी कारवाईसाठी ही अब्रू नुकसानीची नोटीस देतीये. सर्व आक्षेपार्ह ट्विट आणि फोटो 48 तासात डिलीट करा, जाहीर माफी देखील मागा नाहीतर कारवाईला तोंड द्या असं आव्हान अमृता फडणवीसांनीही दिलेलं आहे. नगर जिल्हा रुग्णालयातील परिचारिका संघटनेचा कामबंद आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. परिचारकांच्या या आंदोलनाला इंडियन मेडिकल असोसिएशनसह डॉक्टर तसंच आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय. याचाच भाग म्हणून शहरातील सर्व खासगी रुग्णालयं आज बंद ठेवण्यात आली. केवळ अत्यावश्यक सेवा सुरू होती. परदेशातून कांदा आयात करणाऱ्यांविरोधात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. कांदा आयात करणाऱ्या व्यापारी आडत्यांना कांदा देऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. अशा व्यापारी आणि आडत्यांचा शोध घेऊन त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. कांदा आयातीला केंद्रानं परवानगी दिल्यानं कांदा उत्पादकांचं नुकसान होत आहे. नाशिकच्या पिंपळगाव बसवंत एपीएमसीत कांद्याचे लिलाव पुन्हा सुरू होणार आहेत. माथाडी कामगारांच्या एका गटानं मंगळवारी बेमुदत संपाची घोषणा केल्यानं लिलाव बंद झाले होते. नाशिक कामगार आयुक्तांनी तातडीनं व्यापारी आणि कामगारांची बैठक बोलावली. त्यात विविध मागण्यांवर तोडगा निघाला. लिलाव प्रतीक्षेतल्या कांदा उत्पादकांना त्यामुळे दिलासा मिळालाय. सोयाबीन पेंड आयातीच्या निर्णयावरून राजू शेट्टींनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. विनाकारण 12 लाख टन सोयाबीन पेंड आयात केल्यानं सोयाबीनचे दर पडल्याचं शेट्टी म्हणाले. त्यामुळे उरलेली 4 लाख टन पेंड आयात थांबवावी अशी मागणी शेट्टी यांनी केली. आई भवानीचा गजर म्हणजे